नमस्कार. विशाल सर्स इंग्लिश स्पोकन या यूट्यूब चॅनल मध्ये मी आपल्या सर्वांचं मनस्वी स्वागत करतो. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की माय, राईट, आवर, योर, हिज, हर, इट्स, डिअर त्यांचं मराठीमध्ये काय अर्थ निघतो आणि सोप्या पद्धतीने पहा, घरी छोटे शब्द वापरले तर तुम्ही प्रभावीपणे भाषा शिकू शकता. जसं मी तुम्हाला काय सांगितलं होतं, माय पेन, माय होम, माय टीचर, माय अंकल, राईट, माय मम्मी, राईट, माय डॅडी. लहान मुलांनी म्हणतात त्यांना तसं शिकवा, तुम्ही घरच्या घरी शिकवा तसं बोलायला. माय टॉवेल, माझं टॉवेल, राईट, माय शर्ट, माझं शर्ट, तसं हर साडी, तिची साडी, राईट. किंवा मग डिअर मोबाईल, त्यांचा मोबाईल. म्हणजे एक वाक्य घ्यायचं, तिथून नाऊन लावायचं, राईट. एक तुम्ही तुमचं ऑब्जेक्ट लावायचं, असं आपण शिकलो. पण आता आपल्याला काय करायचंय, त्याच्यासोबत जर इज लावलं तर काय होतंय हे पाहायचं. जसं की पहा, आता इथं नाव आहे हे माय PEN, माय पेन, राईट. इथं इज लावलं, राईट. तर मग काय होईल, माय पेन इज, म्हणजेच माझा पेन आहे. माय पेन इज रेड, माझा पेन लाल आहे, राईट. तसंच आता आवर टीचर म्हणजे आमचे शिक्षक. आवर टीचर इज ब्रिलियंट, राईट, इंटेलिजंट, म्हणजे आमचे शिक्षक हे हुशार आहेत. युअर कार, तुझी कार, युअर कार इज BMW, तुझी कार ही BMW आहे. हिज सिस्टर, राईट, म्हणजे त्याची बहीण. आता हिज सिस्टर इज अ डॉक्टर, म्हणजे त्याची बहीण डॉक्टर आहे. हर बुक म्हणजे तिचं पुस्तक. हर बुक इज वन ऑफ द बेस्ट बुक, तिचं पुस्तक हे एक वन ऑफ द बेस्ट पुस्तक आहे, राईट. त्यानंतर आपण पाहिलं इट कव्हर, राईट. इट कव्हर म्हणजे त्याचं कव्हर. इट कव्हर इज ओल्ड, त्याचं कव्हर हे जुनं आहे, राईट. डिअर फ्लावर, राईट, त्यांचं फुल. डिअर फ्लावर इज फ्रेश, राईट. अशा पद्धतीने आपल्याला शिकायचं. म्हणजेच काय करायचं, आपल्याला प्रत्येकापुढे, राईट, इज लावायचं. आलं तुमच्या लक्षात? निश्चित लक्षात आलं असेल. तर मी तुम्हाला आणखीन काही माहिती सांगणार आहे, राईट. की हे जर माय बुक म्हणलो, माझं पुस्तक, पण एकापेक्षा अनेक असले 2, 3, 4 तर मग काय म्हणायचं, त्याचं कशा पद्धतीने उपयोग करायचा आणि त्याच्या पुढे काय घ्यायचं. जसं की आपण माय पेन पुढे काय घेतलं, इज घेतलं. पण अनेक असल्यावर काय करायचं हे तुम्हाला शिकायचं असेल तर पुढचा व्हिडिओ माझा नक्की पहा. तुम्हाला मी याच्यापेक्षाही चांगलं शिकवेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.